सध्या आम्ही आज हेल्मेट आणि सीट बेल्ट याची कारवाई करत आहोत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, ते कमी करावं, नागरिक जास्तीत जास्त सुरक्षितपणे घरी जावेत आणि हेड इंजुरी झाली एखाद्या मोटरसायकल चालकाला तर त्याला सोसणारे किंवा होणारे त्रास जो आहे तो फार मोठा आहे. एखादी हेड इंजुरी कमीत कमी 3 ते 4 लाखापर्यंत जाऊ शकते. त्यामुळे लोकांना 600 रुपयाचं हेल्मेट घ्यायला लोक कचकूच करत आहेत तर 500 रुपये दंड बसतो आहे या भीतीनं लोक हेल्मेट घेतील म्हणून ही कारवाई चालू केलेली आहे. हेल्मेट सक्तीबरोबर अजून कोणकोणत्या नियमाखाली कारवाई? हेल्मेट सक्तीबरोबर सीट बेल्ट, मोबाईल आणि सिग्नल जम्प याही कारवाई इथून पुढे भविष्यात होणार आहे. सातत्यपूर्ण कारवाई जिल्ह्यात सगळीकडे असेल, पुढे असेल, होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी या कारवाईत सातत्य कायमस्वरूपी राहील.